गाइस तुम्हाला एक नवीन ट्रेंड दाखवतो मी वटवाघूळ ये हिरो वटवाघूळ हात वर कर ना अशी काय छान वाटतं आपण जोपर्यंत टायटॅनिक पोहोचूया ऐक ना मला खालपर्यंत सोडशील का जरा उडी मार भाई बॅटमॅन बॅटमॅनच जातो भाई बॅटमॅनच येतो आई शपथ त्या बिचाराने किती कष्ट केले आवडले म्हणून मी घेतला पण जेव्हापासून वटवाघूळ बोलले तेव्हापासून माझ्या डोक्यात वटवाघूळच एक मिनिट मी नाही बोललोय हे बघा आणि त्याच्यावर पंखांच्या इनला डिझाइन पण करून ठेवली मजा येते पण मला घालायला हां मला पण मजा येते बघायला घाल तू बिंदास घाल मी असताना गेली तर छान वाटतं म्हणजे लोक मला विचारतील आउटफिट कुठे आहे एक काम कर ना तिकडे उलटी कटकून दाखव ना तिकडे खरंच सांगते